उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली बोलले, त्याचा अर्थ मला कळला, काम करत रहा, यश मिळेल। माझा सध्या अर्जुन झालाय, माझं लक्ष मी केंद्रित केलंय असं विधान करत माजी खासदार निलेश राणेंनी जोरदार फटकेबाजी केली। आपण आपलं काम बघायचं, आपलं ध्येय समोर ठेवायचं आणि कानाला बरं वाटेल ते ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं, मेहनत करत राहणं। आता मला अनेक पत्रकार विचारतात, काय साहेब हल्ली काय बोलत नाही तुम्ही कोणावर? मला माझं अर्जुन झालंय, मला फक्त मासाचा डोळा दिसतो, मला तुम्ही काय विचारायचं नाही, तुम्ही माझा नंबर डिलीट केला तरी चालेल। माझं लक्ष आता फक्त त्या चौकटीच्या बाहेर मला कुठे हलवायचं नाही। आणि म्हणून काम करत असताना संजीव, उद्या काय मिळेल याची कधी चिंता करू नको। जग मरत पद आपल्याला द्यावंच लागेल असं काहीतरी तुझ्या हातातून घडलं पाहिजे, तेव्हा जाऊन हे सगळं चित्र उभं राहतं। नाहीतर बीजेपी मध्ये असं काही कळणार नाही तुला, काय होईल काय नाही। अहो म्हणजे मी टीव्ही बघतोय, आम्ही तेव्हा विचार केला तेली साहेब की आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार आणि मी घरी जाणार, बुके वगैरे देणार, शिंदे साहेब झाले। मी डोळे वगैरे सोडले, मी काय झालं रे, खरे टीव्ही बरोबर आहे की मागचं कुठलं जरा काहीतरी लफडं तर नाही। आमची इच्छा आहे की फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे, पण त्यांच्या तोंडातून किंवा त्यांच्या समर्थकांकडून असं काही तोंडातून येताना मी ऐकलं नाही। कधी काय होईल काय सांगता येत नाही। म्हणून आपण कामाचा पाठलाग करायचा, जे काम पक्षाने हातात दिलंय ते असं करायचं की दुसरा कोण करू शकत नाही आणि पक्षाला तुझ्याशिवाय पर्याय मिळणार नाही किंवा आपल्याशिवाय पर्याय मिळणार नाही अशी व्यवस्था उभी करायची। करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल।